इमोशनल वॉर असा एक वेगळा जॉनर याच्यात बघायला मिळेल. वॉर फिल्म तर ही आहेच नक्की. इथेच मराठी लढले, ज्यांनी 10,000 गनिमांना अडवलं, इथेच ते सगळं घडलंय. जे कष्ट मावळ्यांनी शिवछत्रपतींना वाचवण्यासाठी केले त्याचा अंशतः का होईना अनुभव आम्ही घेतलाय. हाय हॅलो नमस्कार, मी दर्शना तांबोळी, राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर पावनखिंड सिनेमातल्या कलाकारांशी आपण गप्पा मारल्या. आता कॅप्टन ऑफ द शिप आपल्याबरोबर आहेत, दिग्पाल दादा आपल्याबरोबर आहेत, सिनेमाचा दिग्दर्शक. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. थँक्यू. सगळ्यात आधी मला सांग कसं आहे? मी खूप मस्त आहे, मला खूप छान वाटतंय. आपण फायनली राजश्री मराठी बरोबर बोलतोय. सो दादा, खूप वाट पाहायला लावलीस तू प्रेक्षकांना, आणि 18 तारखेला सिनेमा घेऊन येतोयस पावनखिंड. टीझरला एवढं प्रेम मिळालं, ट्रेलर एवढा हिट जातो आहे, सिनेमाबद्दलची खूप उत्सुकता वाढली आहे, दिग्दर्शक म्हणून ही फिलिंग कशी? खूपच छान आहे, खूपच चांगली आहे. छत्रपतींचा आशीर्वाद मिळाल्यासारखं प्रेक्षकांचं प्रतिसादही वाढतो आहे, आणि खूप प्रदीर्घ प्रतीक्षा आम्ही सगळ्यांनीसुद्धा केली आहे. म्हणजे आमची सगळी टीम, निर्माते आमचे अजय अनिरुद्ध आरेकर, त्या दोघांनी, आणि खूप म्हणजे महत्त्वाची भूमिका होती, कारण 2 वर्ष ते थांबले होते. म्हणजे कुठल्याही प्रकारे आमिषाला, कुठल्याही किंवा प्रेशरला बळी न पडता, OTTला न देता, थिएटरमध्येच प्रेक्षकांच्या समोर ही कलाकृती ते घेऊन येत आहेत. 1.5 वर्ष आम्हालाही खूप आतुरता होती हे सगळं मांडण्याची, आणि फायनली आता ते घडत आहे. अगदी. आणि मी आता प्रत्येकाशी गप्पा मारल्या, सगळेजण हेच म्हणतात की खूप भावनिक सिनेमा आहे, याच्यात युद्ध आहे, अनेक इमोशन्स आहेत. दिग्दर्शकाच्या नजरेतनं हा सिनेमा कसा आहे, कसं झाला आहे? म्हणजे हे स्वतःचंच कौतुक कशाला करायचं ना, खरं तर पण मी हे नक्की सांगेन की इमोशनल वॉर असा एक वेगळा जॉनर याच्यात बघायला मिळेल. वॉर फिल्म तर ही आहेच नक्की, युद्धपट आहे, पण हा भावनिक युद्धपट. म्हणजे युद्ध करताना प्रत्येक पात्र त्याच्यामागे कुठल्या तरी भावनेने लढतंय. म्हणजे अगदी आपले विलनसुद्धा त्यातले जे आहेत त्यांची पण एक भावना आहे त्याच्यामागे, आणि आपल्या वीरांची भावना तर उत्कट आहे, प्रकर्षाची आहे, शिवछत्रपतींना वाचवण्यासाठी जीवाची रान करण्याची आहे, आणि त्यासाठी जो काही अपरिमित आणि अद्वितीय त्याग त्यांनी केला आहे त्याची कथा प्रत्यक्ष पडद्यावर बघण्यासारखी, असं मी एवढंच म्हणेन. पण अजय दादाच्या कास्टिंग मागे, म्हणजे बाजीप्रभू देशपांडे अजय पुरकर प्ले करेल, तुला हे कधी क्लिक झालं होतं आणि लगेचच सबोनं रिस्पॉन्स कसा आला? मला हे एक सुरुवातीपासून, म्हणजे फर्जंद जेव्हा करत होतो तेव्हाच मी अजय दादाला म्हटलं होतं की तिसरा सिनेमा आहे ना तो तुझा आहे, तर तो वेगळ्या पद्धतीने सादर करायचा आहे मला, आणि त्यासाठी तुला खूप कष्ट पडणार आहेत. आणि त्यांनी खूप अपरिमित कष्ट केले, म्हणजे त्यांनी मस्क्युलर 110 किलो वजन स्वतःचं तयार केलं, त्याकरता त्यांनी खूप वर्कआउट केला, डायटिशियनचे सल्ले घेतले, आणि त्याच्या बरोबरीने एक भावनिक प्रोसेस पण आम्ही चालू केली होती की कोण होते बाजीप्रभू, त्यांनी का एवढा मोठा अपरिमित त्याग केला, हे सगळं आमचं सायमल्टेनियसली चालू होती. जवळजवळ 3 महिन्याची ही प्रोसेस आपण म्हणू शकतो त्याला सांगितल्यानंतर. म्हणजे मी त्याला सांगितलं की त्याला सांगितलं होतं की त्या वेळेस जे मी म्हटलं होतं ते आता करायचं आहे, आणि ते हे आहे बाजी प्रभू देशपांडे तुला साकारायचं, आणि तो कसून कामाला लागला. आणि घोडखिंड एकंदरीत ट्रेलरवरनं अंदाज येतो की हे किती लार्जर दॅन लाईफ असणार आहे. दिग्पाल दादा, लोकेशन वाईज नेहमीच पर्टिक्युलर राहिलाय आजवर, या सिनेमासाठी लोकेशन हंटिंग कसं होतं आणि ते कसं सगळं आता पडद्यावर दिसणार? मला अजूनही तो दिवस आठवतो की रेकीला आम्ही गेलो होतो पावनखिंडीमध्ये, आत्ता जी पन्हाळ्याच्या इथे आपण दर्शनाला जिथे जातो तिथे, आणि ते बघितल्यानंतर मी ती फार पूर्वी बघितली होती, पण अनेक जण आमच्यापैकी असे होते क्रूमधले की ज्यांनी पहिल्यांदा पावनखिंड बघितलं, आणि तिथे बघितलं त्यांचे डोळेच फिरले, की त्यांचं असं आलं की इथे घडलं ते, इथे युद्ध झालं आहे, म्हणजे शक्यच नाही इथे युद्ध होणं, कारण इथून इथे कोणी पाय घसरून जरी पडला तरी त्याचं डोकं फुटून मरेल, आणि इथे युद्ध झालं एवढा 12 तासांचं युद्ध झालं. म्हणलं हो, इथेच मराठी लढले, ज्यांनी 10,000 गनिमांना अडवलं, इथेच ते सगळं घडलं आहे. आणि मग आम्ही त्या पावनखिंडीतनं चालत जरासा पुढे गेलो पांढरपाणी, तिथे हे ॲक्च्युअल युद्ध झालं पावनखिंडीच्या तोंडाशी. ते पांढरपाणी नावाचं गाव आता बॅकवॉटरच्या खाली आहे, तर ती पांढरपाणी नावाची जागा, तर त्या साधारण त्या आजूबाजूला जो परिसर आहे तसा परिसर मग आम्ही शोधून काढला राजगडाच्या पायथ्याशी. ॲक्च्युअल जंगल जे आहे राजगडाच्या पायथ्याशी, तिथे गुंजवणी नदीच्या उगमापाशी तशी एक खिंड आम्हाला सापडली की जी बऱ्यापैकी, म्हणजे आपण म्हणू शकतो की तंतोतंत तशीच्या तशी ती आहे, आणि तिथे ते युद्ध शूट करायचा आग्रह मी धरला. निर्मात्यांनी मला सपोर्ट केला, आणि कलाकार तर कायमच माझ्या सपोर्टमध्ये असतात, त्यांच्यामुळेच हे करणं साध्य झालं. दादा, या सगळ्या प्रोसेसमध्ये दिग्दर्शक म्हणून एखाद्याशी खूप कठीण गोष्ट होती, डिफिकल्ट गेली? हा सगळा सिनेमा कठीण होता, याचं कारण पहिलं तर लोकेशन हंटिंग, जसं तू म्हणालीस, लोकेशन झाल्यानंतर हा ही जी सगळी कथा आहे, हे सगळं युद्ध आहे, हे सगळं पावसात घडलं आहे.
त्यामुळे चिखल म्हणजे जुलैच्या पावसात घडले आणि त्यामुळे चिखल खूप होता. या सगळ्या त्यांनी जो प्रवास केला तो शोभा नव्हता, म्हणजे गाडीत बसले आणि पावनखिंडीपाशी गेले आणि तिथे युद्ध झालं असं नाही झालं. चिखलातनं म्हणजे ज्याचा उल्लेख बकरीमध्ये जांगड जांगड चिखल म्हणजे मांडीपर्यंतचा चिखल, या चिखलातनं ते धावले 10 तास आणि त्याच्यानंतर 12 तासाचं युद्ध त्यांनी त्या दगडी प्रदेशात केलं. पायाखाली पाणी आहे, पाणी धो धो वाहतंय ओढ्याचं, म्हणजे ते शॉर्ट्स आपण ट्रेलरमध्ये पण पाहिले की गुडघ्यापर्यंतचं पाणी आणि वरनं पाऊस पडतोय. हे एक्झिक्यूट करायला खूप अवघड आहे आणि त्याच्यामध्ये फाईट सिक्वेन्स आणि हे होत असताना कुठल्याही कलाकाराला कुठलीही इंजुरी नको, कुठलाही अपघात व्हायला नको, टीम सुरक्षित राहिली पाहिजे. जंगलात आम्ही शूट करतोय त्यामुळे तिथे काही वन्यजीव होते त्यांनाही आमचा उपद्रव होता कामा नये, अशा सगळ्या गोष्टींचा हे विचार करून मग ते शूट करायचं. त्यामुळे ओव्हरऑल सिनेमामध्ये माझी दिग्दर्शक म्हणून खूप जडणघडण झाली, खूप शिकायला मिळालं मला की काय काय पद्धतीने या अवघड गोष्टी एक्झिक्यूट करता येतील, करायला पाहिजेत, त्याची लर्निंग्स पुढच्या सिनेमांमध्ये नक्की बघायला मिळतील. आणि आता टीझर आणि ट्रेलर नंतर बाजीप्रभू देशपांडे म्हणजेच अजय दादा ही भूमिका साकारतोय, खूप कौतुक होत आहे, प्रत्येकाच्याच अंगार काटा येतोय टीझर ट्रेलर बघून. तू पाहिले स्वतः डोळ्यांनी अजय दादाचं काम, काय आज इकडे कॉम्प्लिमेंट द्याविषयी वाटेल किंवा कसं काम झालंय काय सांग. मला असं वाटतं की अद्वितीय अशा प्रकारचंच आहे, म्हणजे भालजी पेंढारकरांचे वसंतराव पहलवान हे बाजीप्रभू होते आणि त्याच्यानंतर नक्कीच महाराष्ट्र अजयदादाला क्रमांक देईल बाजीप्रभू देशपांडे म्हणून. याच्या व्यतिरिक्त अंकित मोहन, अक्षय वाघमारे हे रायाजीराव बांदल आणि कोयाजीराव बांदल हे जे नवीन सुपर हिरो आहेत आपल्या या चित्रपटातून समोर येणारे, यांच्या भूमिका साकारतात. तर ह्या सगळ्या भूमिका नक्कीच आवडतील लोकांना असं मला वाटतं. दादा सिनेमा तयार झाला आहे, 18 तारखेला शिवजयंतीच्या पूर्वी संध्येला तुम्ही रिलीज करताय, काय सगळ्या प्रेक्षकांना अपील करशील सिनेमा पाहायचा. मला असं म्हणायचं आहे की खूप कष्टातनं हा सिनेमा तयार झाला आहे. प्रत्येक सिनेमालाच कष्ट लागतात, पण ज्या कष्टातनं हे युद्ध घडलं तिथे, ज्या कष्टातनं शिवछत्रपती जे कष्ट मावळ्यांनी शिवछत्रपतींना वाचवण्यासाठी केले त्याचा अंशतः का होईना अनुभव आम्ही घेतला आहे. तो अनुभव तुम्ही सिनेमागृहात जाऊन घ्यावा असं मला वाटतं. माझी एवढंच आवाहन राहील सगळ्या प्रेक्षकांना की त्या अनुभवापासून वंचित राहू नका, OTT वर TV वर येण्याची वाट पाहू नका, तो अनुभव जरूर तुम्ही घ्या थिएटरमध्ये जाऊन, खूपच विलक्षण अनुभव तुम्हाला येईल. खरंच आणि हे अगदी खरंय, थिएटरमध्ये अनुभव घेण्यासारखा हा सिनेमा आहे. दादा थँक्यू सो मच इतक्या छान गप्पा मारल्या आणि ऑल द बेस्ट तुला. खूप खूप धन्यवाद.